वेर्णा ते वर्णापुरी, वर्णापुरी ते MPT हो रस्तो आत्र्या पैरान बातम्यांनी. ॲक्सिडंटाक लागून आत्र्या पैरान चर्चेत. MPT आणि नॅशनल हायवे अथॉरिटीन 1998 चालू केल्लो तो आता 2019 तडीक लागतलो. अजाप म्हळ्यार ह्या नव्या हायवेक एकूय सर्व्हिस रोड ना. जाय थंय लोक डिवायडर फोडून हायवे पंक्चर करून चल्ले. हायवे फोडपाक आमदार मंत्री फाटी ना. खासा रिपोर्ट. The highway has got certain norms and principles. You know, every 2 kilometer there can be an opening. But if you go to see that there are openings as per the convenience of certain influential or corporations, like why has the police not taken action against this man as yet? This man has destroyed public property. I don't know what is his interest. We are talking about an illegal puncture done by public. What has he done? He has illegally punctured a highway without any authority. एक म्हटल्यावर ध्वनी प्रदूषण इतले वाढलेले असतले जी लोकांची घरा रस्त्याच्या कुशी घात आणि जी कितकीशीच वर्षात थंयसर इतली वर्षा रावतात त्यांच्या दारासून व्हडली वाहना वयतली. माका स्वताक दिसता की सगळे कडे जर जाता तितले कडे सर्व्हिस रोड प्रोव्हाइड करपाची गरज असता. कारण भितरले लोकल जेव्हा वयता त्यांना मेन रोड सोडून त्यांच्या सर्व्हिस रोडावर वता आणि घरा आपल्या पावक शकता ते. प्लस सगळ्या क्रॉसिंगाचेर माका आता सिग्नल करपा जाय. एक बरे काम तितून जाला म्हणटा ते रोड जाता थोडासा स्ट्रेच उरला पोर्टाक एंट्री करपाचे. गेमन इंडिया अंडर काम बऱ्यापैकी चालू हा आणि सरकारचा सपोर्ट त्या बऱ्यापैकी हा काम जाता. आमी हायवे ऑथॉरिटीच्या प्रोजेक्ट डायरेक्टराक गाठलो. तो म्हणटा हायवे प्लॅन केल्लो तेन्ना अशी दाट लोक वस्ती नाशिल्ली. इन द इयर 1998 सो दॅट टायम पोर्टर्स हॅज बॉट द बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशन ॲज अ कॉन्ट्रॅक्टर. सो अर्लियर दिस इट वॉज अ 2-lane अँड BRO हॅज बीन ब्रॉट टू कन्स्ट्रक्ट ॲज अ 4-lane. And they started the work and they completed Verna to Mangoril, that is Varnapuri, 13.1 kilometer, and it was completed in 2004. Further stretch from Varnapuri to Sada Junction, it is entrusted to state government and they are implementing it through the contractor Mrs. Cameron India Limited, and the work is in progress. Any idea of when it will be completing, any idea? This balance port connectivity of 5.2 kilometer including other loops, it will be completed. Scheduled completion date is October 2018. All the necessities as a service road, bus bay were provided in this project. See, this BRO, when they started this project for a 4-laning, that time traffic was not much, so they had not made any provision for a service road. So it was 2-lane to 4-lane road was constructed by BRO. Bus bay also not was project. Bus bay also were not there. Signal lights, nothing was. Signal nothing, no light, median light, it was not there in their proposal. आम्ही MPT चो चेअरमॅन जया कुमाराकूय मेळ्ळे. तो म्हणटा गोय सरकार, हायवे ऑथॉरिटी आणि MPT मिळून ह्या हायवेक सर्व्हिस रोडाचो प्लॅन चालला. वर्णा टू वर्णापुरी, दॅट रोड वॉज डेव्हलप्ड बाय द पोर्ट अँड NHA. नो वर्णापुरी टू our gate number 9 and Sada. So this is only the tail end, not been completed, a lot of issues in the past. Now it has been resolved, now it will be ready by February 19. Once this leg also completed, then the Vasco congestion, congestion or Mangur congestion will totally get eliminated. So straight away will go, so this road can tackle minimum 600 to 800 trucks in a day.
हायवे विल कॅटर बट द ॲडजस्टंट हाऊसेस विच आर कम द न्यू लूप कनेक्शन कनेक्टिव्हिटी हॅज इन्क्रीज्ड अँड रेझिडेंट्स आर फेसिंग द प्रॉब्लेम्स नाऊ देर इज नो सर्व्हिस रोड्स नो बस बस बेस इन दॅट प्रोजेक्ट व्हॉट यू टू से रिगार्डिंग दिस See that actually this work is executed by the state PWD department and yesterday also we had a discussion with the political representatives also. Our Honorable CM also is aware. Additional service roads have been planned. There will be a proposal from the government of Goa to NHA. Additional two service lanes so that more dispersal possibility is there. That's what they are working on this. So. Only thing is there will be some delay in additional service road because the plan has to be developed and it has to be done. So the main road will be completed by February 19. The additional service road may take another 9 to 12 months extra. आत्र्या पोयरान ॲक्सिडंट जातात म्हणून फाटल्याच सप्तकात MES जंक्शनाकडेन दाबोळेचो आमदार मंत्री माविनान आपणेच थंय फोडिल्लो रस्तो बंद करूंक लायलो आनी आपणेच जुवारी जंक्शनाकडेन हायवे ओपन करून दिलो. आता थंय ॲक्सिडंट जातात म्हूण कुठ्ठाळच्या आमदाराची शेबय. एकार एक ॲक्सिडंट सुरू जाल्ल्यान पॅनिक जावन रोड इंजिनियरींग खुटियाळ्याक मारून सगळो कारभार. प्रुडंटा खातीर सुरेंद्र मडकयकार. शेल कंपन्यांक टाळे ठोकपाची मोदी सरकार आनी सेंट्रल कंपनी रेजिस्टराची मोहीम चालूच उरपाची चिन्नां दिसतात. गोंय आनी दामाव दिवाच्यो 1800 शेल कंपन्यो रेजिस्टरान बंद करून खाती फ्रीज केली. मात वर्सभर रिटर्न फायल करूंक नाशिल्ल्यो अजूनय कितल्योश्योच कंपन्यो कारवायेचे मेरेर आसात. तांचेर ह्या आर्थिक वर्स सोंपले उपरांत गुळी येवं येता नाजाल्यार डायरेक्टरांनी स्वता त्यो कंपन्यो गुटलावपाच्यो. जो टास्क फोर्स सरकार ने बनाई थी उस टास्क फोर्स की रिकमेंडेशंस आ गई हैं और टास्क फोर्स की उस रिकमेंडेशंस पे कार्रवाई हो रही है. बड़े पैमाने में इन शेल कंपनीज को डिटेक्ट किया जाता है और इनके माध्यम से जो इनकम आती है उस इनकम के ऊपर कैसे टैक्स असेस किया जा सके उसकी कार्रवाई है. इसके साथ साथ जो बेनामी प्रॉपर्टीज के संबंध में कानून बनाया गया था वो बेनामी कंपनीज का कानून केवल संपत्ति पे नहीं लेकिन इस प्रकार की कंपनियों के जो पैसा और साधन होते हैं उसके ऊपर भी लागू होता है और बड़े पैमाने में उस दिशा में भी कार्रवाई सरकार कर रही है. शेल कंपन्यो उस्तुपाच्या मोदी सरकाराच्या मोहिमेखाला केंद्रीय रजिस्ट्रार ऑफ कंपनीज खात्यान गोवा दामाव आनी दिवाच्यो वट्ट 1761 म्हळ्यार 30% कंपन्यांची मान्यताय रद्द केल्या. चडश्यो गोंयच्योच. बॅलन्स शीट आनी वर्सुकी रिटर्न दाखोवंक नाशिल्ल्यान ही एक्शन घेतल्या. ह्या कंपन्यांचे डिटेल्स इन्कम टॅक्स खाते आनी बँकांक धाडून तांचे वेव्हार बंद करूंक लायल्यात. हे उपरांत गोंय आनी दामाव दीव मेळून 4131 कंपन्यो उरल्यात. तातले 500 कंपन्यांचे डिस्प्यूट चल्ला. ज्या कंपन्यांची मान्यताय रद्द झाल्या तांकां परत रजिस्टर जावंक सोपे ना. कंपनी परत रजिस्टर करूंक नॅशनल कंपनीज लॉ ट्रिब्युनला कडेन अर्ज करचो पडटलो. अर्जाचेर सुनावणी घेवन ट्रिब्युनल कंपनी रजिस्टर करची काय ना ते थारायतले. एक वर्स रिटर्न आनी बॅलन्स शीट फायल करूंक नाशिल्ल्योय कंपन्यो आसात. फुडल्या वर्सा तांणी रिटर्न फायल केल्ले नासल्यार तांचेरूय एक्शन. कंपनी चलना जाल्यार कांयच धंदो जावंक ना म्हूण दाखयतकीच एक्शन टाळूं येता. खाती सीज जावची न्ही म्हूण स्वता कंपनी बंद करपाक अर्ज करूंक मेळटा. कंपनी परत रजिस्टर करपाक म्हूण अजून मेरेन तरी नॅशनल कंपनीज लॉ ट्रिब्युनला कडेन एकूय अर्ज आयिल्लो ना. फुडल्या वर्साय कंपन्यांनी रिटर्न फायल केलें ना जाल्यार फुडल्या वर्साय कांय कंपन्यांक टाळे. 2 वर्सां मायज जे कंपन्यांनी बॅलन्स शीट आनी वर्सुकी टॅक्स रिटर्न भरूंक ना त्यो गोवा दामाव आनी दिवाच्यो 31% म्हळ्यार 1761 शेल कंपन्यो कंपनी रजिस्ट्रारान बंद केल्यात. गोंयच्या कंपन्यांचे स्टॅटिस्टिक्स पळयात. गोवा दामाव आनी दिवांत आशिल्ल्यो 5892 कंपन्यो. मोजक्योच कंपन्यो दामाव आनी दिवांत. चडश्यो कंपन्यो गोंयांत. एक्शन घेवचे पयलीं कंपन्यांक केंद्र सरकारान धाडिल्ल्यो नोटिशी. 2358 कंपन्यांनी 2 वर्सां परस मायज काळ रिटर्न भरूंक ना. तातूंतल्या 553 कंपन्यांचो डिस्प्यूट चल्ला. तांचेर सद्या एक्शन ना. नोटिशी काडल्या उपरांत 44 कंपन्यांनी रिटर्न आनी डॉक्युमेंट फायल केले. 2 कंपन्यांनी कांयच बिझनस जावंक ना म्हूण दाखोवन मान्यताय साल्वार केली. उरिल्ल्या 1761 कंपन्यांची मान्यताय कंपनी रजिस्ट्रान काडली. ह्या कंपन्यांचो डाटा आयकर खातें बँकांक धाडून तांची खाती सीज केल्यात.
गोवा दामा आणि दिवांत आता 4,131 कंपन्यो उरल्यात. कितलो तेपूच झालो गोंयात ह्यो शेकड्यांनी शेल कंपन्यो बिंदास्त चलताल्यो. मोदी सरकारान काळ्या पैशाक चाळण लायल्या उपरांत एक एक प्रकार एक्सपोज जावंक लागल्यात. गोंयातूय सुमार 1800 शेल कंपन्यो, आनीकूय कितल्योश्योच मेरेर आसात. प्रुडंटा खातीर चीफ रिपोर्टर लौकीक शिलकारा वांगडा व्हिडिओ जर्नलिस्ट शिरीष कुंकळेकार. घेऊया एक ब्रेक.